धन्यवाद डीजे. आणि गोल्डन डकचा शिकार. गोल्डन डक खिळ्याच्या बाहेर. निकूचं असंच झालंय. गेल्या पर्वामध्ये देखील सेमीफायनल सामन्यापर्यंत चांगला खेळत आला आणि फायनल सामन्यामध्ये गेल्या वर्षी देखील गोल्डन डकचा शिकार. याही सामन्यामध्ये गोल्डन डकचा शिकार. निखिल सुरे खिळ्याच्या बाहेर. त्याची जागा घेण्यासाठी श्रेयस मांजरेकर हायकर खेळू खिळ्याच्या दिशेने दाखल झालाय. अनसोड झालेला चिठ्ठीवरती उचलला गेला. कोणाला नाव माहिती नव्हतं. तोच विशाल गोलंदाजी वार करून नंतरचा चेंडू श्रेयस मांजरेकर पाठवलाय. प्रेक्षक गॅलरीमध्ये चेंडू चाललाय 2 धावांसाठी. वैयक्तिक खातं असेल संघाचं खाते इथे उघडलं जाते. प्रेक्षकांमध्ये जल्लोष आहे. प्रेक्षक आहे तिथे दहशत केली जाते. ती दहशतचं वातावरण आपण पाहतोय प्रेक्षक गॅलरीमध्ये केले जाते. पुढे यार अरंड विकेट. नंतर त्या चेंडू फसव्या पद्धतीने इथे टाकला गेला. एक चेंडू तुझा तर दुसरा माझा असं समीकरण इथे बनवलं जातंय. येतो त्यानंतरचा चेंडू डॉट बॉल इथे सफलपूर्वक फेकला जातोय. पुढे यार उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी म्हणजेच काय बॅकअपची गोलंदाजी. बोल्ड. थँक्यू डीजे थँक्यू. आणि या बोलसाठी योगेश दादा माने यांच्याकडून 500 रुपयाची धनराशी आणि त्यामुळे संघ मालक यांच्याकडून देखील 500 रुपयाची धनराशी जमा केली जाते विशालच्या नावावरती. मित्रांनो या गोलंदाजाला चिठ्ठीवरती या संघामध्ये घेतलं गेलं होतं. दम आहे नावात म्हणून चर्चा केली जाणार उद्या प्रत्येक गावागावात. विशाल काय गोलंदाजी करतोय. अतिशय डोळ्याची पारणं फेडणारा नवीन बॅटर. 3000 रुपये धनराशी जिंकण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे का. निरंजन नवीन बॅटर खिळ्यांकडे दिशेने यावी दाखल केला जातोय. निरंजन यावी आपण पाहतोय. संधी आहे यावी टाकल्या. चेंडू बॅटचा फ्लोज ओपन करायचा होता. चेंडू चालला असेल घोषित आणि जाहीर क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी या एकच्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 3 या अंकांवरती. ओव्हर हॅट्रिक जर इथे केली गेली तर 2000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा प्रयत्न केला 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 केला. हल्ला कल्ला डल्ला. थँक्यू डीजे थँक्यू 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 डीजे. ऋत्विक सुर्वे यांच्याकडून ऋत्विक योगेश सुर्वे यांच्याकडून या विकेट साठी 500 रुपयाची धनराशी. म्हणजेच योगेश दादा या गोलंदाजाला टोटल 3000 रुपये 2000 रुपये ओव्हर हॅट्रिक साठी होते आणि 2 विकेट साठी 500 असे 3000 रुपये या गोलंदाजाच्या नावावरती गेले असणार आहेत. सुरेश पवार यांच्याकडून या गोलंदाजासाठी 200 रुपयाचं क्रॅश प्राइज दिला जात आहे. बाई दिवाळी आहे तुझी. दिवाळी नक्कीच करणार कारण संघ वारकरीकडून देखील झाली आणि त्यानंतर योगेश दादा यांच्याकडून देखील होती आहे. नेक्स्ट गोलंदाज मोहीन काझी ऑन गोलंदाजी बाहेर करून दाखल केला जातोय. ड्रॉपिंग किसला राज चोडणकर इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. राज चोडणकर यावेळी काय करतोय. आधार स्तंभ बनेल का आपल्या संघाचा. पंचांनी डेट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. डेट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आपण पाहतोय पुढे तयार मोहीन काझी मॅच फॉर्म रत्नागिरीला विडॉप करणारा मोहीनचा पुढील चेंडू यावी पाहायचा आहे. राज चोडणकर साठी हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. गोल्डन शतक आहे. जितक्या धावा बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत या गोल्डन शतका मागे आणि मायनस देखील केल्या जाऊ शकतात. नंतरचा चेंडू चांगला तिथं होता पण त्याचा सिग्नल येतोय. सर डिलिव्हरी तिथं केली जाते. व्हाईट बॉलचा इशारा. 10,000 रुपयाचं पारितोषिक आलंय. मोहीनने जर विकेट काढली राज चोडणकरची 15 बादशाचा खेळ इथे दाखवून दिलाय. राज चोडणकरच्या बॅट मधून येतोय दणदणीत खडखडीत जीपीएलचा चौकार. मोहीनने जर राज चोडणकरची विकेट जर काढली तर 10,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. सॉरी 1000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. नंतरच्या चेंडूवरती चुकला मुकला चौकारसाठी हुकला आणि सलग जर या
ओव्हर मध्ये 3 चौकार जर राज तोडणकरच्या बॅट मधून निघाले तर रोख रक्कम 3000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. पैशाची लयलूट बक्षिसाची महालूट इथे होतीये. क्वार्टरवर इथे सरस कोण दाखवणार बक्षिसाची कमाई आणि धमाई इथे पाहायचंय. कमाल धमाल बेमिसाल हा सामना रंगणार आहे. ग्रँड फिनाले आहे आणि ग्रँड फिनाले मध्ये होणार बक्षिसांची लयलूट. टीमची धावसंख्या 21 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 21. नंतरचा फटका 4 धावा आणि नो बॉल. 3000 ची दरवाजी जिंकले ओनली मॅम्पॉप कुर्लीचा राज तोडणकर. या चेंडूवरती तब्बल 10 धावा इथे घेतल्या जाणार आहेत. 3000 रुपयाची धनराशी जिंकली जाते. राज आणि विशालने आतापर्यंत तब्बल 3,000 रुपयाची धनराशी यावेळी जिंकली असेल. पुढे एकदा राज खेळण्यासाठी इथे सज्ज झालाय. राज करतोय. राजाची कामगिरी यावेळी केली जाते गोल्डन शतका मागे. नंतर त्या चेंडू पंचाने व्हाईट बॉलचा इशारा द्यायला देतोय. प्लस गोल्डन मधले 1 धाव टोटल मिळतील या चेंडूवरती. 2 धावा मिळत आहेत. पुढे एकदा राज यावेळी खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता पण त्याचा सिग्नल व्हाईट बॉलचा आलाय. दबाव पाडावं लागेल इथे विजयासाठी महाप्रभाव. कोण पाडणार इथे प्रभाव. दबावरती पाडायचं ही ते प्रभाव. कोण करेल कामगिरी चमक गुमक धमक या चेंडूवरती दाखवायची होती पण त्याचा सिग्नल व्हाईट बॉल व्हाईट बॉल व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा दिल्या जात आहेत. या अतिरिक्त मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 37 या धावसंख्येवरती. जोडले जाऊया. टीम मीटिंग घेतली जाते सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. धना डीजे. राज तोडणकर खिडांगणाच्या दिशेने आक्रमक फलंदाजी केली जाते. एकापेक्षा एक हटके नाही तर राज मारतोय खिडाकामधून चौकाराचे फटके. राज पुन्हा एकदा खेळण्यासाठी इथे दाखल झाला असेल. नंतर त्या चेंडूवरती आला कार्पेट. अमोलशी यंत्ररक्षक देतो टटरस. कोणत्या प्रकारची मिळत नाही धाव. येतो इथे निर्धाव चेंडू आणि मोईनचं कमबॅक करण्यासाठी ओळखला जाणारा मोईन काझी ऑन गोलंदाजी मार यावेळी टाकलेला चेंडू लेग स्टिकच्या बाहेर पण त्याचा सिग्नल येतोय. पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा. धावसंख्या टीमची टोटल 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 39 धावा झाल्यात. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका. राज करायचं होतं या चेंडूवरती पण राज थोडासा ठरतोय इथे नाकाम. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. साऊंड सिस्टीम आपण पाहतोय लंबोदर साऊंड सिस्टीम तुषारदादा माने यांच्या मदतीतून हे साऊंड सिस्टीम माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो. या चेंडूला सहजरित्या खेळून काढलं होतं. षटक संपल्याचा इशारा. निर्णय गोल्डन षटक इथे संपताय. टीमची टोटल धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. बॅटमॅन नेम प्लीज. येस दोन्ही संघाच्या बाजून चेहरे पळतोय. आमचा मुख्य द्वार आहे तिथे जर विचार करायला गेला तर आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाचा चेहरा आहे. आवाज थोडासा शांत झालाय. शांत आहे. हा शांत टप्प्यात कार्यक्रम करायचा आहे. त्यांना माहिती आहे मैदानातला खेळ दाखवायचा आहे आणि मग कार्यक्रम. पण दुसऱ्या साईडला जोरदार चाललाय वरवडे संघाकडून. प्रत्येक जल्लोष प्रत्येक उत्साह इथे केला जातोय. वरवडे संघाकडून पाहतोय. नंतर त्याचे डोळा नो बॉलचा इशारा आणि त्यानंतर चेहरप मध्ये आला उत्साह. पंचाने दिलाय नो बॉलचा इशारा. प्रथमेश वॉटर बोर्ड संघाचं पाहतोय चेहरोस आहे. जल्लोष केला जातोय. उत्साह वाढवला जातोय खेळाडूंचा. टीमची टोटल धावसंख्या 40 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल आणि त्यानंतर टाकलेला चेंडू व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा इथे दिल्या जात आहेत. समोरच्या संघाला दिल्या जाणाऱ्या बोनस मधल्या धावा आहेत. बाल केल्या जातात या धावा. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ मानेवाडी आयोजित जीपीएल गणपती प्रीमियर लीग या चेंडूवरती चेंडूला पाठवलंय 4 धावांसाठी. 1 2 का 4 4 4 4 4 धावा मिळतात या चेंडूवरती.
पुढे एकदा निखिल सारंग ऑन गोलंदाजी मार्क आपण पाहतोय. नंतरच्या चेंडूवरती दांडी गोल. थँक्यू डीजे. नवीन बॅटर सुशांत उर्फ अण्णा दाखल केला जातोय. अनेक वक्रतुंड खालचारी या संघाकडून क्रिकेट खेळणार, बंद रोड क्रिकेट संघाकडून खेळणार हा खेळाडू आपण पाहतोय. क्रीडेकरच्या दिशेने दाखल झालाय. पहिला चेंडू अगदी सन्मानपूर्वक इथे खेळून काढला जातोय. सन्मानपूर्वक काढलेला चेंडू आहे म्हणजेच काय, चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूवरती प्रहार. हल्ला डल्ला बॉन्सर बोलवता बॉन्सर. आता म्हणावं लागेल कानाखाली आली आणि तिकट पारा करून जाणारा हा चेंडू होता. उसळी घेतली आहे. शॉर्ट ऑफ द डे साठी हा चेंडू इथे सजवला जातोय. निखिल सारंग काय गोलंदाजी करतोय. मॅपॉम नाचरे स्वप्न आहे जीपीएल जिंकायचं. नंतरच्या चेंडूवरती चेंडू ट्रॅव्हल केला जातोय. एका धावेसाठी एकदा मी ते मेल स्कोर कार्ड वरती ऍड केली जाते. धाव संख्या टीमची टोटल 46 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. निखिल सारंग आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाचा. नंतर वेळ टाकलेला चेंडू पंचाचा येतोय इथे स्क्वेअर बॉल व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावा या स्कोर कार्ड वरती ऍड केल्या जाणार आहेत. गोलंदाजी पार करून निखिल सारंग अरंडविंग आहेत. नंतरचा बॉल यावेळी थोडासा फलंदाज चुकला, यक्षरक्षक मुकला. एका धावेसाठी विकला असेल. एक धाव इथे अर्जित केली जाते. षटक संपल्याचा इशारा. धाव संख्या 48. थँक्यू डीजे. जाऊया खेळाडूच्या दिशेने. विशाल गोलंदाजी मार करून दाखल झालाय. टोटल संघ बालकांकडून 500 रुपये, योगेश दादा कडून 3000 रुपये आणि देवरुखचे समर्थक होते यांच्याकडून 200 रुपयाचे धनराचे जिंकणारा गोलंदाज विशालला इथे दाखल केले जात आहे. पहिल्या चेंडूवरती कोटी रणनीती असणार आहे. यावेळी टाकला लेग स्टिकच्या बाहेर. व्हाईट प्लस 1 टोटल 2 धावा. ऑफर वरवडे संघासाठी दिली जाणारी ऑफर आहे. आले धावांचा वरचाव. वेट पंच पंच 1 मिनिट. पंच 1 मिनिट. तर चलते मॅच के दरम्यान जाऊया. खेळाच्या दिशेने पुन्हा एकदा वळूया. गोलंदाजी मार करून विशालला इथे दाखल केलं जात आहे. समोर आहे एकच वादा राज दादा मॅम कुर्ली कुर्ली गावाला बिलॉंग करणारा. या चेंडूवरती चेंडूला पाठवलाय. 4 धावांसाठी चेंडू चाललाय. सीमारेषा पार पार ओलांडतोय 4 धावांसाठी. या 4 धावा मिळत आहेत. 4च्या मध्ये धावसंख्या 54 या धावसंख्येवरती प्रथमेश वॉटर रोड संघाकडून जल्लोषपूर्ण केला जातोय. कारण त्यांना माहिती आहे हाच दिवस आहे. उद्या इथे कुणी भेटणार नाहीये. जो काय आनंद करायचा आहे तो आजच करायचा आहे. काय फटका सुंदर सुरेख अप्रतिम राज चोरेकरच्या बॅट मधून येतोय. चौकार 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 नाहीये हा तिरस्कार आहे. होणार मी लढणार भिडणार आणि शेवटपर्यंत निश्चित झालेल्या सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये या फलंदाजाने एका चेंडूवरती 6 धावा निघण्याचा कारनामा केला होता. 2 चेंडूवरती 8 धावा बनवण्याचा कारनामा केला होता. तोच राज चोडकर यावेळी आपण पाहतोय. कुर्ली गावाला बिलॉंग करणारा राज पुढे इथे सज्ज झाला असेल. राज करतोय खिडागळवरती. तोच राज सलगच्या 3ऱ्या चेंडूवरती 3रा चौकार मारेल का. या चेंडूवरती खेळायचा होता. यावेळी चेंडू चाललाय. डिक्लर 2 धाव्यांसाठी येतोय. मिड विकेट दिशेने टारलेले चेंडू 2 धावा इथे मिळत आहेत. आणि या 2च्या मध्ये धावसंख्या 60 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे त्यार लेफ्ट हँडर राईट हँडर गोलंदाज
कशा प्रकारे गोलंदाजी करेल यावेळी आपण पाहायचं असेल. विचार उलट्या सुलट्यात जी गोलंदाजी केली जाते आहे, उलट्या सुलट्यात जी म्हणजेच काय बॅकअप हँडची गोलंदाजी केली जाते. चेंज ऑफ पेस मडगातली ताकद इथे वापरली जाते. पुन्हा एकदा राज या खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. क्रीडांगणामध्ये वेळ घेतला जातोय. चर्चा केली जाणार आहे. उदार गोळाच्या नावाचे येणार या जीपीएल पर्व 6 मध्ये थोड्याच वेळामध्ये इथे सांगून जाणार आहे. नंतरच्या चेंडूवरती वाकडा तिकडा बॉलवीचा हिरवा हिरवा पाला दूर दूर मारेगा भाई झुकेगा नाही साला. सर्व क्रीडांगणाच्या बाहेर गेले असले तरी काय झाले, मी अजूनपर्यंत क्रीडांगणामध्ये जिवंत आहे. माझा खेळ दाखवायचा आहे. मला काय या संघामध्ये घेतलं गेलंय त्याचं उदाहरण म्हणजेच ही राज तोडणकरची एक आकुकणारी फलंदाजी त्या क्रीडांगणामध्ये पार भेटल्या. नंतरच्या चेंडूवरती एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि रनिंग द बिटवीन केलेली एक धाव इथे पूर्ण केली जाते. एकच धाव इथे कंप्लीट केली जाते. एकच्या मदतीने धावसंख्या टीमची 65 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. टोटल टीमची धावसंख्या 65 महत्वाचा मोरा टिपला गेला आणि त्यात नंतर बदामाचा एका राज या क्रीडांगणामध्ये राज करताना आपण पाहायला भेटतोय. काय फलंदाजी केली आहे. अगदी मनात स्पर्श आणि हर्ष करणारी कामगिरी जर कोणाच्या वादातून केली जात असेल ना तर राज चोडणकर काय गोलंदाजी होती. त्यांना वरती तुटून पडला. अक्षरशः रनिंग द बिटवीन धाबा बनवला. रन मशीन बनला. टर्न मशीन बनला. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघासाठी अतिशय सुंदरपणे धाबा इथे बनवतोय. नॉस्ट गेटला तर सध्या तो उपस्थित असेल. तो पाहतोय म्हणजेच काय राज चोडणकर. यावेळी आपण पाहतोय सुशांत उर्फ आणण्यासाठी ऑफ साइड 4 लेग साइड 3 हे क्षेत्ररक्षण इथे सजवलंय. विशालचा पुढील बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर मोहिनसाठी इथे मिळालं बॅकअप. षटक संपल्याचा इशारा दिला जातोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 65. थँक्यू डीजे. गोलंदाजी बाहेर करून नाचरे परिसराला बिलॉंग करणारा निखिल सारंग क्रीडांगणाच्या दिशेने दाखल होतोय. स्वप्न बघितलं होतं जीपीएल जिंकायचं. आज सातारगाव उतरतोय का बघायचंय. या टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. लेग सोडून जाणारा चेंडू होता. पंचानी वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. निखिल सारंग पुढे एकदा और गोलंदाजी मार्क. यावेळी टाकलेला चेंडू बाहेर पंचाचा येतोय. वाईट बॉलचा इशारा. वाईट केलं तर संघ वाईट दिशेने जाईल. चांगलं केलं तर संघ चांगल्याच्या दिशेने यावी कामगिरी करणार असलाय. पुढे एकदा राज यावी सज्ज झालाय. यावी फसवा पद्धतीचा चेंडू होता. पंचांचा सिग्नल येतोय. डॉट बॉल. राजला अपेक्षित चेंडूची उंची होती त्याच्यापेक्षा थोडासा लो राहिला त्यामुळे आला इथे डॉट बॉल. पुढे एकदा राज फ्रॉमिंग केस वरून राज करण्यासाठी इथे दाखल झाला असेल. राजसाठी टाकलेला चेंडू लेग बाहेर. पंचांचा वाईट प्लस टोटल 2 धावा इथे मिळत आहेत. गरमी वाढली आहे. थंडीच्या मध्ये गरमीचं वातावरण तापलं जात आहे. 2 धावा मिळतील. या 2च्या मदतीने धाव संख्या 69 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धाव संख्या 69. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे केला गेला होता. चांगलं क्षेत्ररक्षण मुनीब कातच्या वादून इथे घडतंय. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. येतोय डॉट बॉल. एक चेंडू तुझा तर दुसरं माझं असं समीकरण यावी बनलं असेल. यावेळी गोल. या विकेट साठी रोख रक्कम 500 रुपयाचे योगेश दादा यांच्याकडून आलेत. निखिल सारंग ठरला सुपर डुपर हिट. राज चोडणकर क्रीडांगणाच्या बाहेर. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे.